आता श्रीमंत पूजन या विधीमध्ये मुलीचे आई वडील हे मुलाचे पाय धुतात. हे पाय धुवत असताना आपल्याला एक मॅक्रो अँगल मिळतो जो कॅमेरा ग्राउंडला ठेवल्याच्या नंतरच मिळतो आणि तो तसा कॅमेरा ठेवला आणि अँगल घेतला तरच तो फार सुंदर वाटतो. याच्या व्यतिरिक्त आपल्याला वाईड अँगल तर मिळतोच, पण तो आपण स्लाइडिंग मध्ये जर घेतला तर त्याची सुंदरता अजूनच वाढते. यानंतर मुलीच्याकडे ओटी भरली जाते. मुलीची जेव्हा ओटी भरली जाते तेव्हा तिला हळद कुंकू लावताना तिचा टाईट अँगल, ज्या टाईट अँगल मध्ये तिच्या डोक्यावरून सरणारे तांदूळ हे आपल्याला कॅप्चर करता येतात. तसेच तिच्या पाठीमागून जर दुसरा अँगल पकडला तर तिला हळद कुंकू लावताना इतर बायकांच्या ज्या असणाऱ्या एक्सप्रेशन आहेत त्या आपल्याला खूप सुंदररित्या कॅप्चर करता येतात. त्या कॅप्चर करतानाच जेव्हा तिची ओटी भरली जाते तेव्हा आपल्याला टॉप अँगल घेता येतो, जेणेकरून त्या अँगल मध्ये आपल्याला असे दिसून येते की ती ओटी कशी हातामध्ये घेतली आहे किंवा ती तिच्या ओटीमध्ये कशी सोडणार आहेत. असे दोन टॉप अँगल आपल्याला तिथे मिळतात. त्याचा वाईड अँगल तर आपल्याकडे असतोच, पण ह्या दोन टाईट अँगलमुळे त्याची सुंदरता अजून वाढते. ओटी भरणे या कार्यक्रमानंतर मुलाचे आई वडील आणि मुलीचे आई वडील यांची भेट घालून देण्यात येते. जेव्हा ही भेट घालून देण्यात येते तेव्हा त्यांचे सुंदर कॅन्डिड मुवमेंट आपल्याला कॅप्चर करता येतात.